नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता रानात आलो आहे मका नेण्यासाठी. का 2 दिवस झालं तात्या रानातच आहे. तिथं सकाळच्याला दूध वगैरे दूध तर आम्हीच काढतो. तर कधी मध्ये एखाद्या गायची काढते तात्या दूध. आता भिजवायची वगैरे झाली आता मका. आता तात्या मका काढायला गेले तर आणि आता ही पाईप वगैरे त्या दिवशी हातलेला आहे ती सगळं गोळा वगैरे करायचं आहे. बघू आज बी काढवा अन्न होतं का नाही काय माहिती. बघू काम वगैरे करतो, भेटतो मला. 11 वाजलेला काम वगैरे झाली सगळं. आताच आंघोळ वगैरे केली. आता जेवण वगैरे करायचं आहे. 11 वाजलेले तर बघू जेवण थोडं लेटच करा असं चाललंय म्हणजे करावंच लागेल लेटच. आज जामखेड बिमखेड काय नाही घरीच आहे. जामखेडला जायचं कारण असं की ऊन बिनले लागतंय. ऊन जास्तच पडायला लागले त्याच्यामुळे जामखेड बिमखेड काय आता नाही घरीच बघून. बार बडीला आहे ती काय करतात काय माहित. आता जेवण वगैरे झाले माझं, बसलं नाही म्हणतात. काही काम बी नाही का आज. कोणतं इतकं पडलंय ना बाहेर पण निघू वाटत नाही, जास्तच ऊन झालंय. आताच उठलोय, थोडा वेळ झोपलं होतं कारण ऊन लई जास्त पडलेलं आहे. सकाळी लवकर उठावं पण लागतं, संध्याकाळच्या लेट झोपतोय पण. सरबत वगैरे केलेलं होतं मम्मी, सरबत वगैरे पेलं. आता लस्सी बनवली मी. ऊन पडलेलं त्यामुळे लस्सी. मामा इथं बसलेले आता. मम्मी राहणार गेले, कुठे गेले काय माहिती. काय करतात नाना? मम्मीने बसले वय डाळ केली आज. तातने बडीची तू वय, तू बी बडीची वय. लय कामाची बाई. दादा कुठे गेला तुमचा? शाळेकडे गेला. काय उडून गेला? काही म्हणते. आता 2-3 दिवसाला मित्राचा फोन येत होता, क्रिकेट खेळाय 2-3 दिवस काय यायला जमलं नाही. आज आलोय शेवटी क्रिकेट खेळायला. लय मोठी गँग मध्ये वार खाली पण नाही, मीडियमच. बोल. काय नाही. 2 गावामध्ये मॅच लागली, कांडवीन डिसलेवाडी. नाही गेला चौकाचा. किती विकेट गेलेत आपल्या? आता विकेट 4 रन अजून एक. होय, विकेट किती गेलेत आपल्या? 4 विकेट. रन किती झाले ते तुला माहित नाही का? 4 विकेट गेल्या, 2-3 ओव्हर झाले वाटतं. लय खतरनाक नाव आहे ते. बॉम्बाटी आहे, शाहू हिऊ. अजून आहे का कोणाच काय नाव वेगळं? बॉम्बाट्यालाच बाहेर नाव बॉम्बाट्या. पबजीचं आपलं स्क्वॉड अशी तर मला वाटतं लँडिंग करा आपलं हवेतून काय. हा मग काय ते बरं होईल ना का डायरेक्ट करून. भांडणं लागलीत मॅच जिंकली त्यामुळं. पैसे कोणाकोणाला किती किती वाटून द्यायचं त्याच्यामुळे भांडणं चालले. 2-2 रुपये. होय बोल, आम्हाला दिला होय. आम्हाला चल घे, आपण जाऊ घेऊन मरून तिकडे. आम्हाला खेळाय घ्या ना तुम्ही. घ्या की म्हणजे मग काय करायचं. आम्ही काय आलो खेळायचं ना. बॅट धराईन का आपल्याला? बोल धरायचं आता, फेकायच्या अंगावर. हाताला लागले ती उडली धरायची बॅट आपल्याला. थोडी काऊन धराईन ना, थोडी इन धरायची. बोलता हा लागला पाहिजे बॅटीला. एक बॉल खेळायचं आणि तिकडे जायचं. बॅट नाही लागला तर मग बॅट लावायची कोणा तर डोक्यात. मग एक बॉल खेळायचं जायचं तिकडे फिल्डिंग उन्हात हातायला तिकडे खाजेवर सारखं. ह्याला भेटली तुला फील्ड भेटली का खेळायला?
तुला पैसे जास्त असतील मग. आहे का मला नुसतं बॉल आडवाय चुकी झाली जरा. चुकी झाली. तसं मला बी वाटायला लागलं आता आपण चुकी झाली येऊन. काय मला नुसती बॅटिंग द्या. पबजी खेळायला परवडन ना मला. मग काय क्रिकेट शिक्षा आणला वस्तीची शान हाय म्हणजे राखली काय का शान वाढली काय का रे योगेश. ये 9 जण आहे तुम्ही. ते 7च आहेत वाटतं. तू नाही त्याच्यात. नाही तुम्ही म्हणतोय मी नाही. तुम्ही 9 जण होता. आम्हाला घेतलंच नाही. तुम्ही मावली नाही होई. हे आम्ही आल्यापासून नुसतं बसलो होतो दगड आणि तो कशी तुझी वाट बघ म्हणलं पाण्याची बाटली आणशील तू म्हणलं बिसलरी आणशील का. तू म्हणतोय फ्लिपकार्टवरून ऑर्डर करावं लागेल. हा मला घ्याय पाहिजे खेळायला. तुला येतं का. हा मग किती विचार बाबाला काल का हॉल. 4 छकडी लावले. सकाळी न्यूज मध्ये आलं बघितलं ती न्यूज. तिथंच तो बघितली का नाही. बघितलं ना का योगेशला स्वप्न पडलं होतं. क्रिकेट तर काय खेळू नाहीत काय क्रिकेट काय असं काही नव्हतं. ते थोड्या वेळ बसलो होतो. माऊलीला फोन केला. माऊली पण आलता थोड्या वेळ. मग त्यानंतर मग तात्या आलं तर राहणार. मग येताना मका वगैरे आणली. सगळ्यांना मका वगैरे टाकली. आता हातपाय वगैरे घातले. आता बहीण आलेली बहिणीकडे चाललेलो आहे. बहिणी म्हणजे मामा झालेलं नाही अजून एकदा. पहिली मुलगी होती आता मुलगा झालेला आहे. त्याला पाहायला चाललोय. अजून काय दाखवता येणार नाही त्याला. हा हाताची घडी घाल. हा हा पुढं 5. हा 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 6 7 7 पुढं एक जणाच्या मध्ये नावच कुठून येते काय मलाच कळा नाही. 9 10 हा पुढं अंगणवाडी. मामाच्या घरी गेलतो. मामा आलेले तर बराच वेळ बसलो. आता आलो दूध वगैरे काढले. आता हॉटेलला जायचं नियोजन चाललंय. माऊली मी गण्या पोरं किती वाजता जाणं होते किती वाजता नाही. आता आमचं बॅडमिंटनचं काय माहिती आता काय होतंय. तर आम्ही जिथं खेळत होतो तिथं माती टाकलेली. दुसरीकडे जागा पण नाही अजून काय तसं काय म्हणलं नाहीत मामा. पण बघू कुठं असलं ग्राउंडचं बघू. हॉटेलवर आलो तर आम्ही पाडळी फाटा जिंदाबाद. आमचं हीच हॉटेल आहे फक्त फेवरेट. काय म्हणायचं भाऊशेठ. मस्त हॉटेल. क्वालिटी व्यवस्था येते आम्हाला. मग झालं जेवण. जेवण झालं पण ते तुम्हाला सोडवाय आलं तर म्हणलं कसं आहे भीती वाटत. मग काय नसती वाटली भीती. नाही म्हणलं तुमचं शिल्लक बिल्लक म्हणजे राहू नाही म्हणून आले तुम्हाला मदतीला. जेवण वगैरे करतो आता. आता चालू 1 किलो चिकन वगैरे घेतलंय. चिकनचे रेट बिल झाले तर 300 रुपये 300 रुपये किलो झाले तर. बोकडच घ्या पाहिजे का अर्धा किलो असतं. पण आपल्याला चिकन खायची सवय लागली ना. आपली तब्येती कशा व्हायची मग कमी व्हायच्या कशा का वाटत. गणू बी आलाय पंडित. कारण मीठ नाशी तो गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह नसता केला तर असं मीठ नाशी असतं का. काय म्हणायचं माऊली शेठ ह्याच्यावर. मला काहीच म्हणत नाही. मीठ टाकून तुला भूक लागली. 1 तास होत आलाय आम्हाला काय अजून जेवण भेटत ना. त्यामुळे पोरगा असं मीठ सांडायला लागले. पुसून काढ बिघडले पोरगा. टेबल गदा केला त्याची. पोरगाच गदा आहे ते टेबल बी गदा आहे. शेवटी चिकन आलंय. गडीले बघेल एवढंच वाटत काय किती हिंडल बाबा. नाही किलो अर्धाच किलो लागते. का 2-4 किलो. मग त्यांनी पदरून टाकलं का ह्याच्यात. जेवण वगैरे करतो आता आम्ही. खाल्लं आला बा 2 रोट्या. आमच्या दोघांची एकच झाली. 2 रोट्या खाऊन बसलाय. कसं परवडायचं माऊली आपल्याला हो. जेवण वगैरे झाले. 1 सोडा 3 जण प्यायला. एक पिलो होता. पैसे शिल्लक राहिले ते मग घेतलंय. पैसे का माघारी गेल्या उडत नाहीत मला. पैसे झाले त्याकडे. आपण 2 जण. ते म्हणलं तर अजून एक घेऊ आपण. होय
नाही तर दिलदार माणूस आहे. तुला चलत यावं लागलं नाही तर आमच्याकडे गाडी यायचं नाही गाडीच नाही तो. हा गाडी त्याचीच आहे का आपल्याला चलित नाही तर चलत येतोय. आपलं पुढं गणेशचीच गाडी आणलेली आम्ही. म्हण नको म्हणतो म्हण नको होय पापा खोवते तर बघ नाही तुमचीच गाडी आणली होती वहिनी. 11:30 वाजले तर जेवण वगैरे करून आलो आता. तर आज काय क्रिकेट खेळायला गेलो तर हॉटेलवर जेवण काय वगैरे केलं. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुड नाईट. बाय.